नमस्कार. मागच्या भागापासनं पुढे आळेकर सरांच्याबरोबर गप्पा मारायला सुरुवात करतो. सर, की आपली मूस सोडून लोकप्रियतेकडे जायचं नाही हे तुम्ही ठरवलेलं होतं. सगळ्या साहित्य प्रकारामध्ये नाटक लिहिणं हे कठीण का? कारण कादंबरीमध्ये सुद्धा संवाद असतात, नाटकामध्ये सुद्धा संवाद असतात, मग कठीण का आणि त्याच्यात नेमकं काय कठीण आहे? दोन गोष्टी. त्यापेक्षा आधी मागचा मुद्दा एक पूर्ण करतो की लोकप्रियतेच्या धर्तीवर नाटक लिहिता येत नाही याचा अर्थ मी काही ऑडियन्सला किंवा प्रेक्षकांना कमी मानतो असा भाग नाही. बालगंधर्व प्रेक्षकांना हे मायबाप मानायचे आणि मी पण त्यांच्यावर मोठा नाही, परंतु मी पण प्रेक्षकांना मायबापच मानतो. ते नाटकाला यायलाच पाहिजेत, त्यांच्याशिवाय माझं नाटक होऊ शकत नाही. पण ते नाटकाला यायलाच पाहिजेत म्हणजे मी ओढून ताणून त्यांना मी धरून आणीनच असा माझा अट्टहास नाही. मी माझं नाटक समोर ठेवलेलं आहे ते त्यांनी स्वीकारावं अशी माझी सदिच्छा आहे. ते आले आता उदाहरणार्थ माझं महानिर्वाण नाटक हे गेली जवळपास 40 वर्ष चालू आहे. 40 वर्षात 500 प्रयोग म्हणजे काही फार नाहीत, ते आम्ही केले. घाशीराम कोतवाल पण नाटक हे लोकप्रिय झालं, 20 वर्षामध्ये त्याचे आम्ही 500-600 प्रयोग केले म्हणजे काही फार प्रयोग, अगदी 1000-5000 प्रयोग झाले अशातला काही भाग नाही. पण 3 पैशाचा तमाशा पु ल देशपांड्यांचे आम्ही 300-400 प्रयोग केले, किंवा आता पण बेगम बर्वेचे फक्त 50-60 प्रयोग झाले. ते होऊनसुद्धा नाटक लोकांच्या लक्षात राहिलं. बेगम बर्वेचे फक्त 60-61 प्रयोग होऊनसुद्धा अजूनही नाटक लक्षात आहे, अजूनही त्याच्यावर चर्चा होते वगैरे वगैरे. त्याच्यामुळे जर लोकांना पटेल असं एकदा लोकांनी ते स्वीकारलं की ते लोकप्रिय आहे का नाही याचा लोक विचार करत नाहीत, हे त्यांच्या मनामध्ये नाटक घर करून राहतं. हे महानिर्वाण किंवा बेगम बर्वे किंवा घाशीराम कोतवाल किंवा 3 पैशा नाटकामुळे आपल्या लक्षात येईल. आता नाटक लिखाणाचं आणि अन्य साहित्य प्रकाराचा एक फरक मोठा असा आहे मला वाटतं. फरक म्हणजे बाय कॉमन सेन्सने आपल्याला सांगता येईल की नाटक हे कधीही एकट्याचं नसतं. कथा एकट्याची असते, कादंबरी एकट्याची असते, तो आणि फक्त पब्लिशर यांचंच असतं, किंवा कथा आणि मासिकाचा संपादक एवढेच लोकं असतात, किंवा काव्य म्हणजे तो कवी आणि समोरचा एखादा श्रोता, किंवा तो जो छापून त्यांनी कवितेचं पुस्तक काढलं तर त्याचा प्रकाशक, एवढ्यापुरतंच ते मर्यादित असतं. नाटक म्हटलं की नाटकाला सुरुवात केली रे केली, त्यांनी संवादातले पहिले 3 उतारे जरी लिहिले की लगेच एक प्रकारच्या धंद्याला किंवा व्यवसायाला सुरुवात होते. की नाटकामध्ये एक प्रकारचं इकॉनॉमिक्स किंवा एक प्रकारचं अर्थकारण हे त्या कलेचा एक अविभाज्य भाग आहे, त्याचं ते स्केलेटन आहे, त्याचा सांगाडा आहे तो महत्त्वाचा. कारण नाटक लिहिल्यानंतर संवाद येतात, ते संवाद कोणतरी नट लागतात, त्या नटांना एकत्र आणावं लागतं, त्यासाठी जागा लागते रिहर्सलसाठी, ती भाड्याने घ्यावी लागते, दिग्दर्शक लागतो, त्यांना कॉस्च्युम्स शिवून घ्यायला लागतात, त्याला पैसे लागतात, लाईट्स टाकाव्या लागतात, किंवा थिएटर भाड्याने घ्यायला लागतं. आणि अर्थकारणाला तुम्हाला म्हणजे तुम्ही लोकप्रिय नाटक करा किंवा लोकांचं लांगुलं चालून करून प्लेइंग टू द गॅलरी नाटक करा, प्रायोगिक नाटक करा, स्पर्धेसाठी नाटक करा, पण नाटक हा धंदा आहे, नाटक हा व्यवसाय आहे. धंदा हा एक प्रकारचा शब्द लोकांना उठवळ वाटतो, मग व्यवसाय म्हणा, हा एक प्रोफेशन आहे, धंदा आहे. आणि त्याचं अर्थकारण हे प्रत्येकाला पाहायला लागतं. त्याच्यामुळे बरेचसे लोक जे आहेत कथा कादंबरीकार लिहिणारे लोक ते नाटककार म्हणून यशस्वी होऊ शकतात तशातला भाग नाही. कारण त्यांना हे कळत नाही की हे तुम्ही जे लिहिलेलं आहे ते कोणतरी संवाद दुसऱ्याने म्हणायचं आहे, ते तिसरा दिग्दर्शित करणार आहे आणि ते गावोगाव घेऊन जायचं आहे, आणि त्याच्यामुळे हे सगळं परावर्तित होत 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 जाणार आहे. म्हणजे तुमची ताकद काय आहे नेमकी ही कळायला एवढे मध्ये घटक आहेत, त्या घटकांच्यामधनं तुमचे जे विचार आहेत ते परावर्तित होत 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 तो प्रेक्षकांच्या पुढे जाणार आहे. त्यामुळे कदाचित असेल की नाटक ही गोष्ट म्हणजे बरेचसे प्रसिद्ध कादंबरीकार, बरेचसे प्रसिद्ध कथाकार किंवा बरेचसे प्रसिद्ध कवी यांना तितक्याच ताकदीनं नाटक लिहिता येतं तशातला भाग नाही. आणि बरेचसे लिहिणारे नाटककार आहेत त्यांना कविता किंवा कादंबरी किंवा
कथा या तितक्याच यशस्वी पद्धतीने लिहिता येतात अशातला भाग नाही. ह्या गोष्टी परावलंबी आहेत असं वाटलं. आणखीन एक प्रश्न नाटककार किंवा लेखक आणि दिग्दर्शकाच्या बाबतीत मला विचारायचं आहे की बरेच नाटककार असं म्हणतात की एकदा आम्ही नाटक लिहिलं आणि ते दिग्दर्शकाच्या स्वाधीन केलं की मग आमचं मूल आम्ही त्याला देऊन टाकलं, पुढे त्याच्यावर जे काय संस्कार करायचे ते दिग्दर्शक करेल. आणि एक दुसरी एक त्याची बाजू अशी आहे की लेखक आणि दिग्दर्शक हे बसून जोपर्यंत परस्पर संवाद साधत नाहीत तोपर्यंत ते नाटक ज्या पद्धतीनं प्रेझेंट व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होऊ शकत नाही. तुमचं काय मत? नाही सर, इन शॉर्ट दिग्दर्शकाच्या लेखकाच्या संदर्भामधल्या त्याच्या मर्यादा किती आणि त्याच्या पॉवर्स किती? एक गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये काही कलेच्या बाबतीत काही असे नियम नसतात, हार्ड अँड फास्ट रूल्स नाहीत की अशा पद्धतीनंच नाटकावर काम व्हावं म्हणजेच ते यशस्वी होईल. एंड प्रॉडक्ट म्हणजे प्रयोग, तो महत्त्वाचा. मी दोन उदाहरणं देतो. म्हणजे एक घाशीराम कोतवाल हे नाटक जब्बार पटेलांनी दिग्दर्शित केलं थिएटर अकॅडमी या संस्थेसाठी, त्याला 40 वर्ष झाली. त्या नाटकाची संहिता जी विजय तेंडुलकरांनी आम्हाला लिहून दिली, जब्बारच्याकडे दिली, नंतर आम्ही कलाकार, मी जब्बारचा असिस्टंट डिरेक्टर म्हणून त्याला काम करत होतो, ती जवळपास 36 ते 40 पानी संहिता होती. त्यामध्ये कुठली लिरिक्स नव्हती, कुठले काव्य नव्हतं, काही नव्हतं. दिग्दर्शकांनी ते ती त्या संहितेचं परिशीलन करून संगीत दिग्दर्शकाच्या मदतीनं त्याला ॲप्रोप्रिएट असणारी जी काव्य आहेत किंवा लिरिक्स आहेत ती परंपरागत लिरिक्स त्याच्यामध्ये घातली आणि त्या 36 पानी संहितेचा आविष्कार हा जवळपास 2.5 तास हा चालला. आणि त्याच्यामध्ये कुठेही तेंडुलकरांना काय सांगायचं होतं की ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ऑल, की जर तुम्ही सत्ता एकवटलीत तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार येतो, सुबत्ता आली की भ्रष्टाचार येतो आणि भ्रष्टाचार आला की तो सगळ्यांना सर्वव्यापी असतो. आणि तेंडुलकरांना शिवसेनेबद्दलची कॉमेंट त्यातनं त्यावेळेला करायची होती. हे संपूर्ण नाटकाची रचना लोकांच्यापर्यंत गेल्यानंतरसुद्धा तेंडुलकरांचा जो विचार होता तोच दिग्दर्शकांनी परावर्तित केला. असा दिग्दर्शक हा त्या संहितेवर काम करू शकतो इन कन्सल्टेशन विथ प्लेराइट काम करू शकतो. कारण तेंडुलकरांना हे माहीत होतं की संहिता 2 तास होणार आहे पण त्याला 36 पानच आवश्यकता आहेत आणि मधल्या ज्या गॅप्स आहेत त्या त्यांनी इतक्या खुबीनं ठेवलेल्या आहेत की तो दिग्दर्शक जर चांगला प्रतिभावशाली दिग्दर्शक असेल तर तो त्याचा अर्थनिर्णय, तो त्याचं इंटरप्रिटेशन बरोबर करेल. उदाहरणार्थ नाना फडणीस तिथं आल्यानंतर देवळात आलेला आहे आणि तिथं बायका बसलेल्या आहेत आणि त्याच्या मनामध्ये एक चिंतन चालू आहे की आता आपण पुण्याचं काय करावं, पॉवरचं काय करावं. आणि पलीकडे कीर्तनकार आहे, तो कीर्तन करत असतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं, तो कीर्तनकार कम सूत्रधार आहे, तेव्हा लक्षात येतं की नाना वैषयिक नजरेनं समोरची एक स्त्री निहाळतो आहे. ती ते लक्षात आल्यानंतर तो कीर्तनाचा फॉर्म सोडून हा लावणी करतो आणि नाना भानावर आल्यानंतर लावणीचं पुन्हा त्याचं कीर्तन होतं. पण लिरिक्स तेच राहतात, कीर्तन सुरू होतं पण कीर्तनाचे जे काव्य आहे ते काव्य लावणीचंच राहतं, शब्द लावणीचेच राहतात. तर अशा रीतीनं त्याच्या मनातले जे काही आंदोलन आहे ते त्याची वैश्विक भावना ही प्रेक्षकांच्यापर्यंत एखादा दिग्दर्शक समर्थपणे संगीत दिग्दर्शकाच्या मदतीनं सगळा मेळ आणि सगळी केमिस्ट्री अशी एक होते. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण आहे ते 3 पैशाचा तमाशा. हे पु ल देशपांडेंनी लिहिलेलं, पु ल देशपांडेंनी लिहिलेलं नाटकचं वाचन झालं. हे पु ल देशपांडेंचं वाचन जवळपास 2.5 तास चाललं होतं आणि एक आम्ही वैतागलो होतो कारण ते नाटक समूह आदर आमच्यापर्यंत जेलच होईना कलाकारांमध्ये. एक वगनाट्याच्या फॉर्ममध्ये एक नाटक आहे असं वाटत होतं आणि त्यातनं काही रस निर्माण होत नव्हता आणि वाचन थोडंसं कंटाळवाणं झालं. पु ल देशपांडेंचं वाचन असं कधी होत नाही पण हे नाटक बर्टोल ब्रेस्टच्या 3 पैशा ऑपेरामधनं आल्याकारणानं ते काही असं जमलं असं वाटलं नाही. पण जब्बारला त्यातला नाटकाचा गाभा सापडला आणि त्यांनी हे नाटक हे पॉप म्युझिकच्या लेवलवर नेऊन त्यातला मॅक द नाईफ जो आहे अंकुश नागावकर हा नंदू भेंडेला त्यांनी कास्ट केला
आणि एक प्रकारचा एक रॉक ऑपेरा सारखं स्वरूप देऊन एक हे पु ल देशपांडेंनी अजिबात इमॅजिन केलं नव्हतं. अशा पद्धतीनं आपल्या संहितेचं एक वेगळं स्वरूप होऊन तर ही वॉज सो वरीड. तालमीला यायचे ते तालीम बघून अत्यंत वैतागत ते म्हणले हे काही असं नाहीच आहे. म्हणजे त्यातली जी डायलॉग जो होते त्याला जब्बरनी चाली दिल्या आणि त्यांनी एक अर्थ निर्णय काढला आणि सगळं बघितलं पु ल देशपांडेंनी. मग ते म्हणले की अरे ह्या पद्धतीचं इंटरप्रिटेशन ह्या स्क्रिप्टचं होऊ शकेल हे माझ्या स्वप्नात देखील आलं नाही, परंतु प्रतिभावान दिग्दर्शक हे असं करू शकतो. हा एक हा हे दुसरं उदाहरण झालं. त्याच्यामुळे दिग्दर्शक काय करेल किंवा एखादा लेखकच दिग्दर्शक असतो तर ते कॉम्बिनेशन कसं वर्क होईल, कुठलंही हार्ड अँड फास्ट रूल नाही. शेवटी पॉईंट कुठला की उत्तम दर्जाचा नाटकाचा प्रयोग हा लोकांच्यापर्यंत जातो आहे का नाही, आणि तो उत्तम दर्जाचा नाटकाचा प्रयोग होण्यासाठी कोणाकोणाचे हात कामी लागतील, ही एक प्रकारची ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे. अलीकडे म्हणलं की नाटक हे कधीच एकट्याचं नसतं. सर, तुम्हाला स्वतःला काही असं फॉर्मल नाट्य शिक्षण किंवा नाट्य प्रशिक्षण घ्यायची संधी मिळाली नाही? नाही. हे सगळं बघून वेगळ्या वेगळ्या संस्थांमध्ये काम करता करता जे आपल्याला मिळतं ते घेत गेलात तुम्ही. पण तुम्ही नंतर ललित कला केंद्रसारखं एक स्वायत्त केंद्र पुण्यामध्ये केवळ नाट्य शिक्षण देण्यासाठी स्थापन केलं, ते पुणे विद्यापीठाला जोडून घेतलं आणि तिकडनं जी मुलं शिक्षित होऊन आज बाहेर पडली ही सिनेमा चित्रमालिका म्हणा नाटकं म्हणा याच्यामध्ये एक स्वतःचा वेगळेपण टिकवून आहेत आणि सगळे मोठ्या अभिमानानं सांगतायत की आम्ही ललित कला केंद्राचे विद्यार्थी आहोत. तर हे असं एक केंद्र असावं, ते पुण्यामध्ये असावं असं का वाटलं तुम्हाला? त्याचं मूळ जे आहे ते मागं जायला लागेल. 1980 साली आम्ही जेव्हा घाशीराम कोतवालचा परदेश दौरा पहिल्यांदा केला, व्यावसायिक पद्धतीनं आधुनिक मराठी नाटक आधुनिक भारतीय नाटक हे परदेशात गेलेली पहिलीच वेळ. 40 कलाकारांनी लंडनच्या रिव्हरसाईड स्टुडिओजमध्ये एखादं शेक्सपियरचं नाटक ओपन होईल असं तेंडुलकरांचं नाटक ओपन होऊन 12 हाऊसफुल प्रयोग रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये आम्ही 80 साली केले आणि आम्ही इंग्लिश लोकांना कळावं म्हणून त्याचं सिनॉप्सिस वाटलं होतं सीन वाईज, ते लोकं वाचत बघायचे आणि घाशीराम सहज समजतं कारण दृश्यात्मक भाग त्यातला खूप आहे. तर आम्ही असं त्याचे तिकिटे विकली गेली आणि रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये गेल्यानंतर लंडन टेलिग्राफ म्हणा लंडन टाईम्स टाईम आऊट या सगळ्या मासिकांनी त्याचं रिव्ह्यूज लिहिले. NTQ म्हणजे न्यू थिएटर क्वार्टरलीसुद्धा त्याचं लिहिलं. नंतर आम्ही जर्मनीला गेलो वगैरे. हे होत असताना तिकडच्या नाट्यसंस्था बघण्याची मला संधी मिळाली. लंडनचं नॅशनल थिएटर कसं चालतं किंवा नंतर आम्ही 86 वॉशिंग्टनला गेल्यानंतर तिथं जॉन एफ केनेडी सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट ते कसं चालतं, बर्लिनला ग्रिप्स थिएटर हे कसं चालवतात किंवा रॉयल शेक्सपियर कंपनी कशी 1903 साली स्थापन झालेली कशी फंक्शन करते वगैरे वगैरे हे मला लक्षात आलं की तुम्ही हाऊस म्हणून नाटक करा किंवा पैसे घेऊन नाटक करा, नाटक हे व्यावसायिक फिनेसनी चालवावं लागतं. तो एक प्रकार एक ऑर्गनाइज एफर्ट्स सगळ्यात लागतात. एखादी कंपनी जशी चालेल तशी तुम्हाला नाटकाची कंपनी ही चालवायला लागते, त्याचं आम्हाला भान आलं. त्यानंतर युजनो बारबाकडे जायचं मला प्रसंग आला, त्याच्या उडीन थिएटरमध्ये जाण्याचा प्रसंग आला आणि एक लक्षात आलं की आणि त्याच वेळेला आपल्या भारतातली आर्थिक स्थिती बदलत होती. 1990 नंतर तर ती पूर्ण बदलली आणि पूर्वी असं होतं की माझ्या पिढीचे माझ्या नंतरच्या पिढीचे जे लोक होते ते नोकऱ्या करत करत आपल्याला पाहिजे तसं नाटक करायचे. ते बँकेत होते, कुणी LIC मध्ये होते, कुणी गव्हर्नमेंट सर्वंट होते, कुणी रेल्वेत होते आणि ते मग नाटकं करायचे. तर आता आपल्या बघितलं तर प्रशांत दामले किंवा अशोक सराफ हे सगळे लोक जे होते ते कुठे ना कुठेतरी काम करत होते. ते काम करता करता लोकप्रिय झाल्यानंतर मग त्यांनी ती त्या नोकऱ्या सोडल्या. आमच्या अव्यावसायिक नाटक करणारे किंवा प्रायोगिक नाटक करणारे लोक होते अमोल पालेकर वगैरे, ते कुठेतरी बँकेत काम करत होते, रीमा लागू बँकेत काम करत होती किंवा आमच्यासारखे लोक मी बीजे मेडिकल कॉलेजमध्ये मी बायोकेमिस्ट्री विषय शिकवत होतो, जब्बार पीडियट्रिशियन आहे, मोहन सायकॅट्रिस्ट आहे, मोहन आगाशे